So hello dear students, in this video we shall discuss a one short phenomenon, that is the carbon monoxide poisoning. This phenomenon is generally observed in the human beings because of the less awareness about the pollution, because of the less awareness in the kitchen, because of the less awareness about the गॅरेज, ऑटोमोबाईल गॅरेजेस. त्याच्यामध्ये जी काही आपली थोडीशी आपण निष्काळजीपणा करतो, थोडंसं आपण काही गोष्टींना लाईटली घेतो आणि त्याच्यामुळे बऱ्याच वेळा किंवा इन द ट्रॅफिक्स, ट्रॅफिकमध्ये अडकल्यानंतर देर इज लॉट ऑफ कार्बन मोनॉक्साईड गॅस हा रिलीज झालेला असतो आणि त्याच्यामुळे कधी कधी आपल्याला सफोकेशन वगैरे जाणवतं. अँड दॅट वी हॅव टू डिस्कस इन दिस सब आर्टिकल, कार्बन मोनॉक्साईड पॉयझनिंग. नाउ व्हॉट इज दिस कार्बन मोनॉक्साईड पॉयझनिंग? हा नेमकी कशामुळे होते? म्हणजे कार्बन मोनॉक्साईडमुळे आपल्याला थोडक्यात विषबाधा होणे म्हणजे आपल्या फुफ्फुसामध्ये तो गेल्यामुळं आपल्याला काहीतरी वेगवेगळ्या थोड्याशा हेल्थ प्रॉब्लेम्स जाणवायला लागतात. तर नेमकं काय आहे कार्बन मोनॉक्साईड पॉयझनिंग? ऍक्च्युली व्हॉट हॅपन्स, हा कार्बन मोनॉक्साईड जनरली आता पण आपण पाहिलं, HB कंबाइन्स विथ ऑक्सिजन टू फॉर्म HbO2. आता मी शॉर्ट मध्ये इथं लिहिलं. HB कंबाइन्स विथ कार्बन डायऑक्साइड टू फॉर्म कार्बॅमिनो हिमोग्लोबिन. HbCO2. लाईक दिस HbO2, HbCO2. आपण त्याच्या मी बॅलन्स रिएक्शन मध्ये जाणार नाही, फक्त लक्षात घ्या. HB कंबाइन्स विथ ऑक्सिजन टू फॉर्म ऑक्सी हिमोग्लोबिन. HB कंबाइन्स विथ कार्बन डायऑक्साइड टू फॉर्म कार्बॅमिनो हिमोग्लोबिन. सच. बट समटाइम HB कंबाइन्स विथ कार्बन मोनॉक्साइड. HB कंबाइन्स विथ कार्बन मोनॉक्साइड also to form carboxy hemoglobin, HbCO. This is called carboxy hemoglobin. Carboxy hemoglobin. In some books you will find the spelling hemoglobin HAE. In some books you will find the spelling HE, direct AE, थोडासा डिफरन्स आहे. Both spellings are correct. So carboxy hemoglobin काय तयार झाला? HB combined with carbon monoxide. And remember guys, if all these three gases are present with HB, समजा ह्या तीनही गॅसेस HB च्या संपर्कात आले, तर ह्या तीन पैकी HB सगळ्यात जास्त लाईक कुणाला करतो? सगळ्यात जास्त HB कोणाबरोबर कंबाईन व्हायला जास्त प्रिफरन्स देईल? तर लक्षात घ्या लेकरांनो, HB हॅज मोर अफिनिटी टुवर्ड कार्बन मोनॉक्साईड दॅन फॉर ऑक्सिजन. ऑक्सिजन पेक्षा HBच्या सोबत ऑक्सिजन पण आला आणि कार्बन मोनॉक्साईड आला, तर HB हा कार्बन मोनॉक्साईडला स्वतःला बाइंड करून घेतो, ऑक्सिजनला नाही. म्हणजे काय म्हणालो मी? HB हॅज मोर अफिनिटी. मोर म्हणजे किती अफिनिटी? 250 टाइम्स मोर अफिनिटी. बघा, 250 टाइम्स मोर अफिनिटी toward carbon monoxide than for ऑक्सिजन. म्हणजे हिमोग्लोबिन ऑक्सिजन पेक्षा कुणाबरोबर कंबाईन व्हायला जास्त प्रिफरन्स देतो? कार्बन मोनॉक्साईड. आणि म्हणून आपल्या आजूबाजूच्या वातावरणात ऑक्सिजन पण आहे आणि कार्बन मोनॉक्साईड पण आहे. अशा वेळेस आपल्या ब्लड मधला, अल्व्हिओलसच्या जवळच्या कॅपिलरीज मधला हिमोग्लोबिन, आरबीसी मधला हिमोग्लोबिन ऑक्सिजन बरोबर कंबाईन होण्याच्या ऐवजी, ऑक्सिजन बरोबर बाइंड होण्याच्या ऐवजी कार्बन मोनॉक्साईड बरोबर बाइंड होतो. अँड दॅट कार्बन मोनॉक्साईड अलॉंग विथ हिमोग्लोबिन means in the form of carboxy hemoglobin, it is carried toward the tissues, it is carried toward the cell, and it prevent the oxygen from binding with hemoglobin. आणि हाच कार्बन मोनॉक्साईड ऑक्सिजनला प्रिव्हेंट करतो बाइंड होण्यापासून. कुणासोबत? हिमोग्लोबिन सोबत. and therefore there is competition between carbon monoxide oxygen. ह्या कार्बन मोनॉक्साईड मध्ये आणि ऑक्सिजन मध्ये कॉम्पिटिशन लागते त्या हिमोग्लोबिन बरोबर कंबाईन होण्याची. अँड लेस मॉलिक्युल्स ऑफ HB आर नाऊ अवेलेबल फॉर ऑक्सिजन बाइंडिंग. ऑक्सिजन बरोबर बाइंडिंग होण्यासाठी मग कमी HB मॉलिक्युल राहतात, कारण जास्त रेट कुणाचा आहे? हु हॅज द मोर अफिनिटी टुवर्ड हिमोग्लोबिन? कार्बन मोनॉक्साईड हॅज मोर अफिनिटी टुवर्ड द हिमोग्लोबिन. हिमोग्लोबिन बरोबर कार्बन मोनॉक्साईड जास्त होत असल्यामुळे ऑक्सिजनला HB कमी पडतात आणि म्हणून ऑक्सिजन HB बरोबर कंबाईन होत नाही, ऑक्सी हिमोग्लोबिन तयार होत नाही आणि सेलकडे ऑक्सिजन जात नाही. अँड देअरफॉर सेल स्टार्ट टू स्टार फॉर ऑक्सिजन. आणि स्टार्वेशन सुरू होतं, सेल तडपडायला लागतात ऑक्सिजन नसल्यामुळं. आणि कार्बन मोनॉक्साईड
इफ मोर अमाऊंट ऑफ कार्बन मोनॉक्साईड इज इनकॉर्पोरेटेड इन टू द लंग्स, खूपच कार्बन मोनॉक्साईड जर आपल्या लंग्समध्ये जर एंट्री झाला, देन दॅट मे लीड टू ऍस्फिक्झिएशन. ऍस्फिक्झिएशन म्हणजे मी त्याला आपल्या सोप्या भाषेमध्ये तुम्हाला म्हणेल सफोकेशन. आणखीन आपल्या मराठी भाषेमध्ये ज्याला आपण गुदमरणे म्हणतो, श्वास गुदमरायला लागतो, मध्ये ऑक्सिजन कमी जातो आणि कार्बन मोनॉक्साईड जास्त गेल्यामुळे. म्हणून तुम्ही बघा एखाद्या बंदिस्त रूममध्ये वगैरे किंवा एखाद्या गॅरेजमध्ये वगैरे, वेअर द रनिंग ऑटोमोबाईल्स आर देअर, जिथं सतत इंजिनमधून धूर निघायला, किंवा आपल्या किचन रूममध्ये सगळ्या खिडक्या दारं बंद आहेत आणि तिथं तुमचा स्टोव्ह, गॅस बर्नर काहीतरी जळायलंय, अशा वेळेस तुम्हाला त्या रूममध्ये गुदमरल्यासारखं जाणवायला लागतं. म्हणजे तुम्हाला ऑक्सिजन घाम यायला लागतो, ऑक्सिजन कमी पडल्यासारखं जाणवायला लागतं. हे कशामुळे होतं? बिकॉज देअर इज प्रेझेन्स ऑफ कार्बन मोनॉक्साईड अँड दॅट कार्बन मोनॉक्साईड कंबाईन्ड विथ द हिमोग्लोबिन मॉलिक्यूल टू फॉर्म कार्बॉक्सी हिमोग्लोबिन. आणि म्हणून लेकरांनो, एक लक्षात ठेवा, वेन एव्हर यू आर देअर इन द किचनमध्ये असताल, सो युअर किचन शुड बी वेल व्हेंटिलेटेड असलं पाहिजे. वेन एव्हर गॅस इज गोइंग ऑन, मीन्स वेन एव्हर युअर LPG सिलेंडर ऑर गॅस इज बर्निंग, ओके, ॲट दॅट टाइम द विंडोज शुड बी ओपन्ड, द डोअर शुड बी ओपन्ड, जेणेकरून, किंवा स्टोव्ह वगैरे, स्टोव्ह जास्त कार्बन बाहेर टाकतो, जास्त कार्बन मोनॉक्साईड बाहेर टाकतो. किंवा जर गॅरेजेसमध्ये गाडी सर्व्हिसिंगला वगैरे गेलात, तिथं सुद्धा तुमचे वेल व्हेंटिलेटेड गॅरेज असलं पाहिजे. जर सतत गाडी स्टार्ट होऊन त्याच्यातून जर त्या सायलेन्सरमधून जर धूर बाहेर निघत असेल, तर तिथं सुद्धा तुम्हाला कार्बन मोनॉक्साईड पॉयझनिंग होण्याचे चान्सेस असतात. हे म्हणजे व्हेरेवर देर इज ट्रॉफिक, कुठेही तुम्ही जिथं, त्याच्यामुळे होता होईल तेवढा आपण अशा ह्या कार्बन मोनॉक्साईड पॉयझनिंग पासून, ऑर सम टाइम हे ऍस्फिक्झिएशन म्हणजे गुदमरायला तर लागतं, अँड सम टाइम दॅट मे लीड टू डेथ ऑल्सो. कारण कार्बन मोनॉक्साईड इज ए पॉयझनस गॅस, हा पॉयझनस गॅस आहे. तो जर सेलमध्ये जर गेला तर तिथल्या आपल्या बाकीच्या सगळ्या रेस्पिरेशनच्या प्रोसेस स्टॉप होतात, ऑक्सिडेशन स्टॉप होतं, एनर्जी रिलीज होणं स्टॉप होतं, आणि त्याच्यामुळे आपल्या सेल स्टार व्हायला लागतात, मरायला लागतात, गुदमरायला लागतात. आणि म्हणून या सगळ्या टाळल्या पाहिजे. इफ सच पेशंट्स, जर असे मग कार्बन मोनॉक्साईड पॉयझनिंग झालेलं आहे, व्हॉट शुड बी डन, काय केलं पाहिजे त्याच्यासाठी? तर लक्षात घ्या लेकरांनो, सच पेशंट्स शुड बी ॲडमिनिस्टर्ड, अशा पेशंटला काय केलं पाहिजे? ॲडमिनिस्टर्ड, सच पेशंट्स शुड बी ॲडमिनिस्टर्ड विथ द मिक्सचर ऑफ प्युअर, कशाचं मिक्सचर? O2 प्लस CO2. अशा पेशंटला कशाचं मिक्सचर दिलं पाहिजे? त्याच्या व्हेंटिलेशनद्वारे प्युअर O2 प्लस CO2चं मिक्सचर त्याच्या ह्याच्यामध्ये गेलं, सो दॅट धिस मिक्सचर, हे मिक्सचर काय करतं? दॅट डिसोसिएट द बॉन्डिंग बिटवीन CO अँड HB. हे मिक्सचर जर आपण अशा पेशंटला जर ऍडमिनिस्टर केलं, ऍडमिनिस्टर म्हणजे दिलं, त्याला जर आपण ते व्हेंटिलेटरद्वारे जर दिलं लंग्समधून, तर हे प्युअर O2 CO2 मिक्सचर काय करतं? त्या हिमोग्लोबिनची कार्बन मोनॉक्साईड बरोबर झालेली बाइंडिंग काय करतं? तोडतं, कार्बन मोनॉक्साईडला रिलीज करतं, कार्बन मोनॉक्साईड बाहेर जातो, ऑक्सिजन आत येतो, आणि अशा पद्धतीनं आपण ही पॉयझनिंग, कार्बन मोनॉक्साईड पॉयझनिंग वी कॅन अवॉइड बाय टेकिंग सम केमिकल. म्हणजे मेडिकली आपण जर असं केलं तर दवाखान्यामध्ये आपल्याला हे अशा जर प्रॉब्लेमला फेस करावं लागलं तर हा एक आपल्यासाठी पर्याय आहे. पण होता होईल तेवढं वी शुड प्रिव्हेंट फॉर द मीन्स व्हेरी क्राऊडी किचन्स किंवा नॉट वेल व्हेंटिलेटेड किचन्स, जे काय आपल्या किचन्समध्ये वेल व्हेंटिलेशन नसेल असे किचन्स असं टाळले पाहिजेत. इव्हन आपल्या किचनमध्ये बऱ्याच वेळा जी आपली किचन ओटा असतो अलग लक्षामध्ये, तो सहसा विंडोच्या जवळ असला पाहिजे, जेणेकरून गॅसमधून निघालेला जो काही धूर आहे तो कुठं जाईल? डायरेक्ट विंडो थ्रू बाहेर जाईल. अशी आपली किचनची रचना केली पाहिजे. LPG सिलेंडर हा होता होईल तेवढं तो सिलेंडर आपल्या किचन ओट्याच्या खाली असला पाहिजे, आणि गॅसची शिगडी आहे ती सहसा वरती असली पाहिजे, जेणेकरून जास्त प्रेशर त्या गॅसवर येणार नाही. बऱ्याच किचनमध्ये सिलेंडर थोडासा उंचावर असतो आणि ती शेगडी जी असते ती आपल्या किचनमध्ये खाली असते. दॅट इज व्हेरी बॅड प्रॅक्टिस. ती अतिशय चुकीची प्रॅक्टिस आहे. दॅट मे हार्म टू दॅट वुमन. त्या स्त्रीला त्याचा त्रास होऊन देअर मे बी चान्सेस ऑफ एक्सप्लोजन बिकॉज ऑफ द ओव्हर प्रेशरमुळे. कारण गॅस खाली आल्यामुळे त्याला प्रेशर खूप येतं त्या सिलेंडरवरती, आणि कधी कधी दुर्घटना होण्याचे सुद्धा चान्सेस असतात. तर ते आपण टाळलं पाहिजे. सो दिस इज ऑल अबाउट द कार्बन मोनॉक्साईड पॉयझनिंग. तर हे कार्बन मोनॉक्साईड पॉयझनिंग क्वचित आपल्याला बऱ्याच वेळा होते, पण ती मायनर लेवलची असेल तर ठीक आहे. बट इफ दॅट एक्सिड्स द लेवल, जर कार्बन मोनॉक्साईडनं स्वतःची लेवल जर एक्सिड केली, दॅट मे लीड टू डेथ ऑल्सो.
तर आपल्याला जीव सुद्धा गमवावा लागू शकतो. सो दिस इज ऑल अबाउट द कार्बन मोनॉक्साईडमुळे होणारे आपले पॉयझनिंग. द नेक्स्ट वन इज सेल्युलर रिस्पायरेशन, द फोर्थ पार्ट ऑफ आवर मेकॅनिझम इन द रिस्पायरेशन. जे आपण रिस्पायरेशनचे मेकॅनिझम बघायलो, ब्रिदिंग पाहिला, इंटरनल रिस्पायरेशन, एक्सटर्नल हे सगळे आपण पाहिले. आता शेवटची स्टेप चालू आहे सेल्युलर रिस्पायरेशन. मीन्स नाऊ युअर ऑक्सिजन इज ॲट द सेल लेवल. आता तुमचा ऑक्सिजन हिमोग्लोबिननं कुठं आणून ठेवलेला आहे? सेलकडं आणून ठेवलेला आहे. नाऊ दॅट ऑक्सिजन इज इनसाइड. आता तो कुठं आहे? सेलच्या आतमध्ये आहे. सेलच्या आतमध्ये काय आहे मग? आता हे सेल्युलर रिस्पायरेशन म्हणजे द रिस्पायरेशन ॲट द सेल लेवल अँड दिस टेक्स प्लेस इनसाइड द सेल. सेल्युलर रिस्पायरेशन कुठं होतं? इनसाइड द सेल, आतमध्ये व्हायले. अँड इट इज टेकिंग प्लेस इन 2 स्टेप्स. पहिली स्टेप आहे ऑक्सिडेशन अँड सेकंड स्टेप इज फॉस्फोरिलेशन. सेकंड स्टेप इज फॉस्फोरिलेशन. या 2 स्टेपमध्ये लेकरांनो आपलं आता हे सेल्युलर रिस्पायरेशन व्हायले. काय आहे मग तुमच्या सेलमध्ये काय ऑलरेडी येऊन पडले? इन युअर सेल देर इज प्रेझेन्स ऑफ ग्लुकोज मॉलिक्यूल. ऑलरेडी तुमच्या सेलमध्ये डायजेशन प्रोसेसमधून आलेला ब्लडद्वारे सेलमध्ये कोण येऊन बसलाय? ग्लुकोज. बट दॅट नाऊ ग्लुकोज इज वेटिंग फॉर ऑक्सिजन. ग्लुकोज कशासाठी वेट करायला? ऑक्सिजन. अँड दॅट ऑक्सिजन इज नाऊ एंटर्ड विथ द हेल्प ऑफ हिमोग्लोबिन. हिमोग्लोबिननं तो ऑक्सिजन आणून सेलमध्ये काय केलेला आहे? सोडलेला आहे. नाऊ दॅट ऑक्सिजन विल ऑक्सिडाइज धिस ग्लुकोज मॉलिक्यूल. ह्या ग्लुकोज मॉलिक्यूलचं काय करणार आहे? ऑक्सिडेशन करणार आहे. आणि म्हणून पहिली स्टेप आहे काय आहे? ऑक्सिडेशन. आणि नंतर हे ऑक्सिडेशन झाल्यानंतर एनर्जी रिलीज होणार आहे. ती एनर्जी आपल्याला एका प्रॉपर वेनं एका करन्सीमध्ये आपल्याला ती बसवायची आणि दॅट एनर्जी करन्सी इज एटीपी. तर ती एटीपी तयार करणारी जी स्टेप आहे दॅट इज फॉस्फोरिलेशन. फॉस्फेट ग्रुपला एकत्र आणून त्याच्या बॉन्डमध्ये एनर्जी स्टोअर करणे दॅट इज द फॉस्फोरिलेशन. सिंथेसिस ऑफ एटीपी फ्रॉम ADP अँड IP दॅट इज कॉल्ड फॉस्फोरिलेशन. तर ते 2 स्टेपमध्ये आता होणार आहे. मग आता ह्या ऑक्सिडेशनमध्ये काय होणार आहे नेमकं? इन द ऑक्सिडेशन द कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिक फूड मटेरियल. बघा, कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिक फूड मटेरियल इज गेट कन्व्हर्टेड इनटू सिंपल इनऑर्गॅनिक सबस्टन्सेस. बघा, हे फार महत्वाचं आहे. काय होणार आहे ऑक्सिडेशन स्टेपमध्ये? कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिक फूड मटेरियलचं रूपांतर कशात होणार आहे? सिंपल इनऑर्गॅनिक सबस्टन्सेसमध्ये होणार आहे. आणि ते कोण करणार आहे? ऑक्सिजन. ऑक्सिजन ऑक्सिडेशन करणार आहे. ग्लुकोजचं काय होणार आहे बघा? व्हॉट विल बी द इक्वेशन? C6H12O6 प्लस 6O2. ही खरी आता रिस्पायरेशनची रिॲक्शन. ग्लुकोजचं काय करणार आहे? ऑक्सिजन ऑक्सिडेशन करणार आहे टू फॉर्म 6CO2 प्लस 6H2O प्लस हीट एनर्जी. कोणती एनर्जी बाहेर पडणार आहे? हीट एनर्जी. किती किलो कॅलरी? एका ग्लुकोज मॉलिक्यूल मधून 686 किलो कॅलरी एवढी हीट बाहेर पडणार आहे. किलो कॅलरी इज द युनिट ऑफ मेजरमेंट ऑफ हीट. हीटचं मेजरमेंटचं युनिट आहे. आणि किती बाहेर पडणार आहे? 686 किलो कॅलरी एवढी हीट बाहेर पडणार आहे. पण आता ह्या हीटला आपल्याला व्यवस्थित डायरेक्शन द्यायची. ती हीट आता तुमच्या इथं आहे, सेलमध्ये आहे. मग या सेलमध्ये आणखीन कोण आहे? इन दॅट सेल देर इज प्रेझेन्स ऑफ एडिनोसिन डायफॉस्फेट मॉलिक्यूल. adenosine diphosphate, and there are number of inorganic phosphate molecule. IP means inorganic phosphate. That ADP and IP, मी त्या दिवशी ATP चं स्ट्रक्चर तुम्हाला दाखवलं होतं. This is the like this. Okay, adenosine triphosphate. This is first phosphate, second phosphate. हे बघा, हा आहे adenosine diphosphate. एडिनोसिन डायफॉस्फेट. आता आणखीन एक इथं फॉस्फेट जोडला जाणार आहे. हा आहे इनऑर्गॅनिक फॉस्फेट. हा इनऑर्गॅनिक फॉस्फेट अतिशय वीक बॉन्डनं, कसल्या बॉन्डनं? वीक बॉन्ड. तो इझिली ब्रेक होतो, बट दॅट इज हायली एनर्जेटिक बॉन्ड. हा बॉन्ड वीक आहे पण हायली एनर्जेटिक आहे. आणि हा जो बॉन्ड आहे, या बॉन्ड आता हा 3ऱ्या फॉस्फेटला जोडला जाणार. अलग लक्षामध्ये. आणि ह्याच्यामध्ये खूप एनर्जी स्टोअर होणार आहे. आणि ती दॅट एडीपी प्लस आयपी, मग एक एडीपी 2 फॉस्फेट असणारा एडीपी डायफॉस्फेट म्हणजे 2 फॉस्फेट असणारा, तर 3ऱ्या फॉस्फेटला जॉईन व्हायला या बॉन्डमध्ये काहीतरी एनर्जी जाणार आहे. मग एवढी एनर्जी तिथे तयार झाली. त्याच्यातली प्रत्येक एडीपी मॉलिक्यूल स्वतःच्या इनऑर्गॅनिक फॉस्फेट सोबतच्या बॉन्डमध्ये 7.3 किलो कॅलरी एवढी एनर्जी
एका बॉन्डमध्ये किती साठणार आहे ह्या 7.3 किलो कॅलरी 7.3 किलो कॅलरी एवढी एनर्जी या एडीपी आणि आयपी मध्ये तयार होणाऱ्या बॉन्डमध्ये साठणार आहे अँड इट विल लीड टू फॉर्म एटीपी ॲडिनोसिन ट्रायफॉस्फेट डायफॉस्फेट ऑलरेडी आहे त्याला एक तिसरा फॉस्फेट जोडला आणि त्या बॉन्डमध्ये किती एनर्जी स्टोअर झाली लेकरांनो 7.3 किलो कॅलरी दिस मच अमाउंट ऑफ एनर्जी इज नाउ इनकॉर्पोरेटेड इन धिस सेकंड अँड थर्ड फॉस्फेट बॉन्ड and formation of ATP and this ATP is nothing but it is the energy currency हीच आहे आपल्या पेशीमध्ये असणारी एनर्जी स्टोरेजचा मॉलिक्यूल ॲडिनोसिन ट्रायफॉस्फेट अँड व्हेनेवर दॅट एनर्जी इज रिक्वायर्ड जेव्हा जेव्हा आपल्याला ती एनर्जी लागणार आहे बॉडी ऍक्टिव्हिटीज करण्यासाठी वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज करण्यासाठी दॅट इज प्रोव्हाइडेड बाय द ॲडिनोसिन ट्रायफॉस्फेट मॉलिक्यूल हे होतं आपलं चौथ्या लेवलचं रिस्पिरेशनच्या मेकॅनिझम मधलं सेल्युलर रिस्पायरेशन म्हणजे पहिल्यांदा ऑक्सिडेशन मध्ये हीट एनर्जी रिलीज झाली आणि सेकंड फॉस्फोरिलेशन एटीपी मॉलिक्यूल द सिंथेसिस ऑफ एटीपी फ्रॉम एडीपी अँड आयपी इज कॉल्ड फॉस्फोरिलेशन म्हणजे फॉस्फेट असणारा कंपाऊंड तयार होणे फॉस्फोरिलेशन आणि ऑक्सिडेशन मध्ये आपण ग्लुकोजचं काय केलं ऑक्सिडेशन केलं कॉम्प्लेक्स पदार्थाचं रूपांतर ऑर्गॅनिक आहे हा इनऑर्गॅनिक आहे हे सगळे इनऑर्गॅनिक आहे म्हणून ऑर्गॅनिक पदार्थाचं रूपांतर इनऑर्गॅनिक पदार्थामध्ये विथ द रिलीज ऑफ हीट एनर्जी that is 686 kilocalorie amount of energy is released. This is the cellular respiration. Now there are certain phenomena are remained that we shall discuss in the next video. Thank you guys.